Hello guys, good morning. This is Ganesh Kumba. I came back with a new video, friends. So guys, आजचा जो टॉपिक आहे तो आम्ही आज वॅक्सिन घेण्यासाठी जात आहे. मी आणि माझा मित्र आपा पवार सॉरी प्रेम पवार आणि मी वॅक्सिन घेण्यासाठी जात आहोत. सो गाइस, मी शर्ट चेंज केलेले आहे आणि आता थोड्याच वेळाने आम्ही वॅक्सिन घेण्यासाठी जाणार आहोत. सो आपा येतोय, तयारी करतोय, त्याची वाट बघतोय. मी इथे गाणी म्हणतोय चला. सो आजचा जो ब्लॉग आहे वॅक्सिनचा आहे. दुसरं वॅक्सिन, पहिलं वॅक्सिन आमचं झालेलं आहे आणि दुसरं वॅक्सिन जे आहे ते 18 तारीखला होतं. पण 18 तारीखला मी एकटा होतो, पण माझ्यासोबत आपा नव्हता. आता आपा आला आहे, तो आपाला घेऊन मी आता वॅक्सिन घेण्यासाठी जाणार. सो दोघांचं वॅक्सिन एका वेळीत होतं. आता दुसरं वॅक्सिन पण एका वेळीत आहे. सो आजचा जो ब्लॉग आहे तो खूप मजेशीर होणार आहे. संपूर्ण ब्लॉग बघा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा चॅनल. गाईज, तुम्ही सबस्क्राईब कोणी केलं नाही असेल तर सबस्क्राईब करा. लाईक करायला विसरू नका. कधी कधी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, लाईक करायला विसरतात. ब्लॉग संपूर्ण बघा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. सासरे संगीत. तिसऱ्या लाटेची घोषणा झाली. लस घ्या लस घ्या लस घ्या घ्या घ्या. असो कोवॅक्सिन असो कोविशिल्ड. लस घ्या लस घ्या लस घ्या. जो घेईल लस जगेल बिंदास. लस घ्या लस घ्या लस घ्या घ्या. कर्तव्य दक्ष नको दुर्लक्ष. लस घ्या लस घ्या लस घ्या. आणि आता इकडे खुशी होत नाही ना की मी वॅक्सिन घेत आहे. आज मला खूप खुशी होत आहे, पण संध्याकाळी मला माहिती आहे माझी खुशी सगळी गायब होणार. पण काय होईल ते आता सांगू शकत नाही. मागच्या वेळी जेव्हा मी ना वॅक्सिन घेतलं होतं ना तेव्हा मी गोळीच घेतली नाही. त्या ती मुलगी जी होती ना हॉस्पिटलमध्ये नर्स, ती मला वाटतं नवीन होती. मला बोलली सकाळी गोळी घे. मी सकाळी गोळी घेतली आणि माझा रात्री घोडा झाला. आणि हा जो फ्रेंड आहे ना हा माझ्यासोबत होता. दोघांनी एकदमच वॅक्सिन घेतलं होतं. तारीख मला माहीत नाही ती. पण आता काय होतंय ते बघू. हा एकदम सणसणीत होता आणि मला उलटी वगैरे होऊन मी जाम झालेलो. थंडी पण लागत होती आणि घाम पण फुटत होता. नक्की काय होत होतं ते समजत नव्हतं. सो गाईज, तुम्ही पाहू शकता आम्ही आजिलो हॉस्पिटलमध्ये पोचलो आहोत. हे हॉस्पिटल आहे म्हापसा गोवा येथे हॉस्पिटल आहे. मी आणि माझा फ्रेंड हा बघा, हे मास्क काढ रे. हाय फ्रेंड म्हणतोय. याला घेऊन आलो कारण मागच्या वेळी मी आलो होतो त्यावेळी पण यालाच घेऊन आलो होतो. तो म्हटलं दोघे पण आता पण एका वेळीच जाऊया. सो याला घेऊन आलो आहे
आता बघूया वॅक्सिनसाठी केवढी मोठी लाईन आहे. चला तर आपण वॅक्सिन घेण्यासाठी जाऊया. करके मास्क पहन के जल्दी जाओ जल्दी जाओ जल्दी जाओ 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 थर्ड वेव इज कमिंग सो वी आर क्लेमिंग गेट वैक्सीन एंड लिव लॉन्ग. नाही नाही वर आहे. ये उद्याला लढायचं आता लस घ्या लस घ्या लस घ्या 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 जपूया भार ठेवूया जाण. चालू हा असं वाटता. बघूया आता का. कोविशील्ड को वैक्सीन देशाभिमान. दुनिया का सबसे बड़ा वैक्सीनेशन प्रोग्राम हमारे देश में चल रहा है. सारे यशवंत होतील लसवंत. लस घ्या लस घ्या लस घ्या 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 ही आपली लस जगण्याची आस वॅक्सिनेशन हाच आता घ्या. फोटोग्राफी अलाव नाही. घरा शेजारी दोस्तांना सांगा लस घ्या लस घ्या लस घ्या घ्या घ्या. जो घेईल लस जगल बिंदास. लस घ्या लस घ्या लस घ्या. असो कोवॅक्सिन असो कोविशिल्ड लस घ्या लस घ्या लस घ्या. जो घेईल. सो गाईज मोठा जोक झालाय. आतमध्ये आम्ही गेलो आणि मोबाईल वगैरे यूज करायला लागलो. फोटो वगैरे काढायला लागलो. व्हिडिओ काढायला लागलो आणि सगळे व्हिडिओ काढले होते. याने पण काढले होते. याने कॅमेरामध्ये काढले होते आणि मी मोबाईलमध्ये काढले होते. आणि सिक्युरिटी येऊन आम्हाला दाखवलं सगळे व्हिडिओ आणि सगळे फोटो डिलीट करायला लावले पुढे. नाही तर पोलीस कंप्लेंट करणार. पोलीसला बोलवणार. त्यांच्या माणसाने येऊन आमचे सगळे व्हिडिओ डिलीट केले. पोलीस होते आणि हॉस्पिटलच्या खाली जर आम्हाला काय ऑप्शनच नाही म्हणून मग आम्हाला डिलीट करावं लागलं. आमच्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं काहीच. कारण जर आमचे व्हिडिओ जर भेटले असते पोलिसांना तर पोलीस आम्हाला घेऊन गेले असते. वॅक्सिन राहिलं बाजूला. आम्हाला इथून कल्टी मारावी लागली असती. पण ठीक आहे त्यांच्या पुढ्यात मी डिलीट केले व्हिडिओ. काही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे कसं वॅक्सिन घेताना व्हिडिओ काढ नाही तर काही घेताना व्हिडिओ काढ काही प्रॉब्लेम नाही. पण या ठिकाणी थोडं स्ट्रिक होतं त्यामुळे जरा सांभाळून राहावं लागलं. ठीक आहे पण थोडेफार मी व्हिडिओ काढले पण ते अपलोड करू शकत नाही म्हणजे थोडे करणार मी. तसे काय छोटे छोटे आहेत ते बारीक बारीक आहे. तसं काय एवढं मोठं काय दाखवलं नाही त्यामध्ये. ठीक आहे पण चालू शकतात. नर्सला पण विचारलेलं एक फोटो काढू शकते का पण ती बोलली नाही रे अलाव नाही म्हणून. सो फोटो पण नाही काढला. ठीक आहे आता मस्तपैकी नाश्ता करूया नाही तर डायरेक्ट बहिणीकडे जाऊया माझ्या. मस्तपैकी तिथे जेवूया वगैरे आणि डायरेक्ट रूमवर. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा माझा भाचा आहे. हो हसत नाही पण त्याला मी आता हसवणार. हसत नाही कारण त्याचा एक दात पडला आहे. त्याला हसायला येत आहे पण तो हसत नाही का. सो गायच रूमवर पोचलो आहोत. लस घेऊन आम्ही आलो आहोत आणि लगेच आम्ही लस घेऊन लगेच आलो नाही तर बहिणीकडे थोडा वेळ थांबलो जेवलो वगैरे आणि नंतर आम्ही रूमवर आलो. थोडा टाइम तिकडे गेला त्यामुळे आता जे इंजेक्शन घेतलंय ते लागल्यासारखं होतंय. थोड्याच वेळाने आम्हाला रिझल्ट कळणार. तो आपा आहे तो खूप जास्त उडतोय. ते आतमध्ये गेला. मला पण नाचवतो. मी पण नाचलो भरपूर. खूप सारे एन्जॉय केले. सो बघूया संध्याकाळी आपल्याला काय होतंय ते. जर जास्तीत जर त्रास झाला तर मी व्हिडिओ करू शकत नाही. सो आजचा जो ब्लॉग आहे तो इथपर्यंत संपवतो. आय होप तुम्हाला हा ब्लॉग आवडला असणार आणि तुम्ही लाईक पण केले असणार. दुसरा डोस हा व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोचवा प्लीज. तुमच्या मित्रांना तुमच्या फॅमिलीला घरातल्यांना सगळ्यांना दाखवू शकता हा
ब्लॉग आहे आणि त्यांच्या पण तोंडावर स्माईल येईल या व्हिडिओमुळे, एवढं नक्की. सो हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचा प्लीज गाय. तुम्ही सपोर्ट करणार तेव्हा माझं काहीतरी चांगलं होऊ शकतं. सो लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. अजून असे या प्रकारचे याच्यापेक्षा भारी भारी व्हिडिओ बनवणार आहे आणि यूट्यूबला टाकणार आहे. सो सबस्क्राईब करून पहिल्यांदा ठेवा प्लीज गाईज. थँक्यू सो मच संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. लस घ्या लस घ्या असो कोवॅक्सिन असो कोविशिल्ड, लस घ्या लस घ्या लस घ्या, जो घेईल लस जागेल विलास, लस घ्या लस घ्या लस घ्या. दोन्ही डोस घ्या मित्रांनो.